नमस्कार, विद्याच रेसिपी मराठी या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। आजची आपली रेसिपी ही गुढीपाडवा स्पेशल रेसिपी आहे। ही रेसिपी नेमकी कुठली आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा। आज आपण गुढीपाडवा स्पेशल रेसिपी बनवत आहोत। त्याच्यासाठी मी इथे घेतलेले आहे 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी रवा आणि चवीपुरते मीठ। आता या ठिकाणी हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे। कोरडं साहित्य एकत्र केल्याच्या नंतर याच्यामध्ये आता कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आहे आपल्याला। तर कोरडं साहित्य एकत्र करून घेतलेलं आहे। त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे कडकडीत तेलाचं मोहन। हे तेलाचं मोहन टाकल्यामुळे काय होतं, लाडू एकदम खुसखुशीत बनतात। तर तेलाचं मोहन हे गरम करून घातलेलं आहे। आता हे सर्व पिठाला चोळून घ्यायचं आहे आपल्याला। तेल थोडंसं गरम आहे। तर बघा, पूर्ण पिठाला मी या ठिकाणी तेलाचं मोहन चोळून घेतलेलं आहे। तर आपलं तेलाचं मोहन परफेक्ट झालेलं आहे किंवा नाही हे बघण्यासाठी पिठाची अशी मूठ वळून बघायची आहे। तर पिठाची मूठ वळल्याच्या नंतर अशी मूठ तयार होते। तर आपलं तेलाचं मोहन हे परफेक्ट तयार झालेलं आहे। आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे। तर बघा, आता पीठ भिजून घेतलेलं आहे। आता हे पीठ आपण 5 ते 10 मिनिटांसाठी साईडला ठेवू आणि पीठ आपलं भिजत आहे तोपर्यंत मी गूळ फोडून घेते। तर आता लाडू बनवून घ्यायचे आहेत। लाडू बनवण्यासाठी हे भिजवलेलं पिठाचा छोटासा असा गोळा घ्यायचा आहे। पोळपाटावरती अशा पद्धतीने त्याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत। तर बघा, पिठाचे असे लांब लांब दोर मी बनवून घेतलेले आहेत। आता त्याचे लाडू कसे बनवायचे हे मी तुम्हाला दाखवते। तर सुरुवातीला हे 2 टोक असे जोडून घ्यायचे आणि मधोमध असा लाडू जोडून घ्यायचा। त्याच्यानंतर असे 2 टोक जोडून परत एकदा 2 कड्याचा लाडू बनवण्यासाठी अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे। तर अशाच पद्धतीने आपण पूर्ण लाडू हे बनवून घेणार आहोत। तर बघा, अशा पद्धतीने आपण पूर्ण लाडू हे वळून घेतलेले आहेत आणि आता याला तळायचे। तळण्यासाठी आपण तेल तापायला ठेवले। तर तेल पण आपलं तापलेलं आहे। आता या तापलेल्या तेलामध्ये हे लाडू आपण तळून घ्यायचे आपल्याला। हे लाडू जे आहेत ते अशा पद्धतीने तेलामध्ये टाकायचे आहेत। तर बघा, आता आपले लाडू हे तळत आलेले आहेत। तर आता काय करायचं आहे, आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि हा जो आपण बारीक करून घेतलेला गूळ आहे हा त्याच्यावरती टाकून घ्यायचा आहे। तर अशा पद्धतीने याच्यावरती आपण गूळ टाकून घेणार आहोत। तर गूळ तळल्याच्या नंतर त्याला चिकटतो। तर बघा, आता आपले लाडू हे तळण झालेले आहेत आणि अगदी व्यवस्थित असा आपल्या लाडूला गूळ हा चिकटलेला आहे। तर आता काय करायचे, एका झाऱ्यामध्ये हे लाडू अशा पद्धतीने घ्यायचे आणि हा तेलावरती जो गूळ तरंगत आहे तो पण याच्यावरती आपल्याला टाकून घ्यायचा आहे। तेलामधला पूर्ण गूळ काढून घ्यायचा आहे आपल्याला, कारण आपल्याला परत लाडू तळून घ्यायचे आहेत। या ठिकाणी ही प्रोसेस होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम ही बारीकच ठेवायची आहे। गॅस वाढवल्यास आपला गूळ करपण्याची शक्यता असते। तर पूर्ण लाडू या ठिकाणी मी तळून घेतलेले आहेत। तर अशा पद्धतीने तयार आहेत आपले गुढीपाडवा स्पेशल वळीव लाडू किंवा गुळ लाडू।
तर माझा हा रेसिपीज व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.